नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे सौंदाळे फ्राय। सौंदाळे माशाला एकच काटा असतो आणि तो चवीला इतका अप्रतिम लागतो की आमच्या कोकणामध्ये सर्रास मिळतो। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे मी सौंदाळे मासे साफ करून 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे। त्याच सोबत इथे साइडला लाल तिखट, आगोळ आणि मीठ मिक्स करून सर्व माशांना लावून घेऊ। तर हे पहा, मी इथे सर्व माशांना मसाला लावून घेतला आहे। त्यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ पीठ, रवा, मीठ, लाल तिखट आणि हळद घालून मिक्स करू। मिक्स केल्यानंतर मासे पिठामध्ये चांगले मिक्स करून तेलामध्ये तळून घेऊ। दोन ते 3 मिनिट झाल्यावर हे मासे परतून घेऊ, जेणेकरून वरच्या बाजूने सुद्धा चांगले तळले जातील। मासे तळून झाल्यावर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की मासे आपण मस्तपैकी कुरकुरीत असे तळून घेतलेले आहे। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा।